So in a last lecture, we have seen up to the transitions which are taking place in this UV spectroscopy, different types of transitions. Okay. So after these transitions, now we see next point. These transitions we have seen sigma to sigma star, n to sigma star, pi to pi star, n to pi star. And these are the not allowed transitions, okay, or forbidden transitions, that is sigma to sigma pi star and pi to sigma star. Okay, so this is the energy level diagram for these transitions. We have already seen in last lecture, we have already discussed in last lecture. So as we go from sigma to sigma star, then n to sigma star, pi to pi star, and n to pi star, energy successively goes on decreasing, and with decreasing energy lambda max काय होईल, लॅम्बडा मॅक्स इन्क्रीजेस. ओके, एनर्जी गॅप जेवढा कमी होत जाईल तेवढा लॅम्बडा मॅक्स इन्क्रीज होत जाईल. इफ वी सी हियर दिस सिग्मा टू सिग्मा स्टार हॅव्हिंग हायेस्ट एनर्जी गॅप, देन एन टू सिग्मा स्टार, त्याच्यानंतर सेकंड एनर्जी गॅप कोणता असेल, एन टू सिग्मा स्टार हा आहे, देन पाय टू पाय स्टार, अँड सगळ्यात कमी एनर्जी गॅप कोणाचा आहे, एन टू पाय स्टार, sorry, n to pi star. So this is the lowest energy gap. So which transition having longer wavelength, कोणत्या ट्रान्झिशनची वेव्हलेंथ सगळ्यात जास्त असेल, सिग्मा टू सिग्मा स्टार, सिग्मा टू सिग्मा स्टार की एन टू पाय स्टार. आता ह्या दोनच पॉसिबिलिटी आहे, मधले तर काही दोन पॉसिबिलिटी नाही, बरोबर. एन टू सिग्मा स्टार आणि पाय टू पाय स्टार, कारण तो मध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे. सगळ्यात जास्त म्हटल्यानंतर एक तर याकडेचा असेल नाही तर त्याकडेचा असेल, एन टू पाय स्टार. विच इज द करेक्ट वन, एन टू पाय स्टार, एन टू पाय स्टार, एन टू पाय स्टार. सगळ्या वेव्हलेंथ आणि एनर्जीचं रिलेशन कसं आहे, अपोजिट आहे. दॅट्स वाय एनर्जी एनर्जी गॅप जेवढा कमी असेल तेवढी वेव्हलेंथ जास्त असेल. आणि मी तुम्हाला विचारलंय विच इज हॅव्हिंग लॉंगर वेव्हलेंथ. सो एन टू पाय स्टारची एनर्जी गॅप सर्वात कमी आहे, म्हणजे इथं सगळ्यात लॅम्बडा मॅक्स ची व्हॅल्यू सगळ्यात जास्त कोणासाठी असेल, एन टू पाय स्टार साठी. आणि लॅम्बडा मॅक्स हा सगळ्यात कमी कुणासाठी असेल तर सिग्मा टू सिग्मा स्टार. ओके, म्हणजे तुम्हाला हे कळलं पाहिजे. पा एनर्जी गॅप म्हटलं तर सिग्मा टू सिग्मा स्टार सर्वात जास्त आहे, आणि वेव्हलेंथ म्हटलं तर एन टू पाय स्टारची सर्वात जास्त असेल, कारण वेव्हलेंथ आणि एनर्जी हे अपोजिटली कोरिलेटेड आहे, बरोबर. आणि मग त्यामुळे तुम्हाला जर एमसीक्यू विचारला तर काय विचारलंय हे काळजीपूर्वक वाचायचंय. ओके, बऱ्याच वेळेस तुम्ही कन्फ्युजन करून घेता, क्वेश्चन व्यवस्थित वाचत नाही. काय विचारलंय, एनर्जी गॅप विचारलाय की वेव्हलेंथ विचारली. ओके, त्यानुसार तुम्हाला हे ट्रान्झिशन्स व्यवस्थित लिहिता आले पाहिजे, यावरचे एमसीक्यू व्यवस्थित सॉल्व्ह करता आले पाहिजे. ओके, आलंय लक्षात सर्वांना. हे ट्रान्झिशन्स मध्ये काय अडचण कुणाला, इज देयर एनी डाऊट इन दिस ट्रान्झिशन्स? Okay, now we see the next point is the selection rule. What is the selection rule for this transition? The selection rule is the transition which involve change in spin quantum number of an electron are not allowed or they are forbidden. ज्या ट्रान्झिशन्स मध्ये स्पिन क्वांटम नंबरची व्हॅल्यू चेंज होते किंवा इलेक्ट्रॉनची स्पिन चेंज होते, that transition is forbidden in this UV spectroscopy. So if we see the transitions of electron from ground state to excited state, if we consider here pi to pi star orbital, आपण जर पाय ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन आहे म्हणजे इलेक्ट्रॉनचं कसं आहे, पेरिंग आहे, दे आर अपोजिटली स्पिन. यातला जर एक इलेक्ट्रॉन हा एक्साइट झाला कुठे, एक्साइटेड स्टेट मध्ये, तर ह्या इलेक्ट्रॉनचं स्पिन काय असेल, ग्राउंड स्टेट मध्ये जसं होतं तेच स्पिन कुठे राहील, एक्साइटेड स्टेट मध्ये राहील. The electron does not change its spin during transitions. Okay, this is a selection rule for UV spectroscopy, that during transition the spin of electron does not change. आणि जिथे इलेक्ट्रॉनची स्पिन चेंज होते, that transitions are not allowed or they are forbidden transitions. They are called as
forbidden transitions or such types of transitions are not allowed in this UV spectroscopy. Okay, so this is the selection rule. समजलाय selection rule सर्वांना? It is a very simple rule that the transitions which involve change in spin quantum number, okay, that is electron spin, okay, of an electron are not allowed or they are forbidden. So during transition the spin of electron must be same. इथं जर पाहिलं तर तुम्ही spin of electron कशी होती, upper direction ला होती, तो एक्साइट झाल्यानंतर सुद्धा कशी आहे, सेम आहे पा. ओनली such types of transition allowed. हे जर ट्रान्झिशनची स्पिन जर हा इलेक्ट्रॉनची स्पिन आपण अशी घेतली असती डाऊनवर्ड डायरेक्शनला, तर तो ते ट्रान्झिशन अलाउड असतं का? आफ्टर एक्साइटेशन जर इलेक्ट्रॉनची स्पिन चेंज झाली असती, that transition is what? Forbidden transition. Okay, or that transitions are not allowed. Okay, so remember this thing, during transitions of electron from ground state to excited state, spin of electron remain same. This is the selection rule for these transitions. Okay, all of you get this selection rule? Yes, sir. Okay, very good. Now we see next point, that is the most common point. It is the Lambert's and Beer's law for this UV absorption. I think most of the people have seen these laws in graduation level. Okay, ऐकलंय कधी Lambert-Beer's law? Yes, sir. Yes. Sir. Okay, very good. So we just recapitulate this Lambert's and Beer's law. Okay, so what is Lambert's law? When monochromatic radiations is passed through a solution, the decrease in intensity of radiation with thickness of solution is directly proportional to intensity of incident light. That is the Lambert's law. So whenever any light passes through the solution, the decrease in intensity of the radiation is proportional to intensity of incident light. And same statement modified by Beer's, okay, so that we call as Lambert's-Beer's law or Beer's law, is that when monochromatic radiation is passes through a solution, the decrease in intensity of radiation with thickness of the solution is directly proportional to what? Intensity of incident radiation as well as concentration of solution. म्हणजे त्या सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे, ज्या सोल्युशन मधून लाईट पास होते त्यावरती पण डिपेंड असेल. ओके, सो द डिक्रीज इन इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन इज प्रोपोर्शनल टू इंटेन्सिटी as well as intensity of incident light as well as concentration of solution. Okay, so if we give mathematical form to this Lambert's-Beer's law, okay, जर आपण ह्या Lambert's-Beer's law ला mathematical form मध्ये लिहिलं तर कसं लिहिता येईल? We can write in this way. So this is the mathematical form. By combining these two laws we get an absorbance of light, or we can calculate absorbance. How we calculate absorbance? By using Lambert's-Beer's law. Capital A is the absorbance is equal to log of I naught upon I is equal to epsilon C and L. Okay, आता this absorbance, this is a formula to find out the absorbance during the UV spectroscopy. Okay, आता याच्या आपण फार डिटेल मध्ये जाणार नाही. आपल्या स्पेक्ट्रोस्कोपी साठी जो पार्ट आवश्यक आहे, जो फॉर्म्युला आवश्यक आहे, आपण तेवढंच पाहणार आहोत. So in this Lambert's-Beer's law, this gives the value of absorbance. Okay, by using this law we get this absorbance value, and this absorbance is nothing but the log of I naught upon I. What is the I naught? It is the intensity of incident radiation. एखाद्या सोल्युशन वरती आपण जे रेडिएशन इरॅडिएट केले त्याची इंटेन्सिटी, आणि डिवायडेड बाय आय आहे पा. आय काय आहे? इंटेन्सिटी ऑफ ट्रान्समिटेड लाईट. त्या सोल्युशन मधून ती लाईट पास झाल्यानंतर त्या लाईटची इंटेन्सिटी किती होते. ह्या दोघांतला फरक म्हणजे काय असेल? ऍब्सॉर्बन्स असेल पा. ठीक आहे ना. समजा आपण जर एखादी क्युवेट घेतली, ट्यूब घेतली, त्याच्यात सोल्युशन असेल, ओके, आणि ह्या सोल्युशन मधून जर आपण लाईट पास केली, इफ वी पास लाईट फ्रॉम दिस सोल्युशन, ह्या लाईटची सोल्युशन मध्ये जाण्यापूर्वी जी इंटेन्सिटी होती त्याला काय म्हणतो आपण?
आय नॉट. आणि ह्या सोल्युशन मधून जी लाईट बाहेर पडते त्याची जी इंटेन्सिटी आहे ती काय आहे, आय आहे. मग ऍब्सॉर्बन्स काय असेल, ह्या दोघांतला सॉरी इट इज अ आय, नॉट ओनली नॉट आय नॉट, इट इज अ आय. इथं आय आहे फक्त. अगोदरची इंटेन्सिटी किती असेल, आय नॉट, आणि सोल्युशन मधून पास झाल्यानंतर जी लाईटची इंटेन्सिटी काय असेल, काय असेल. ओके. सो ह्या दोघातला डिफरन्स जो असेल तो काय असेल, ऍब्सॉर्बन्स असेल पहा. त्यालाच आपण युव्ही स्पेक्ट्रा म्हणतो. ओके. आणि मग हे आय नॉट आणि आय याच्यासाठी हे इंटेन्सिटी चेंज डिटेक्ट करण्यासाठी डिटेक्टर असतात. ओके. सो यालाच आपण कोरिलेट करतो मोलर ऍब्सॉर्प्टिव्हिटी बरोबर. सो इफ वी कोरिलेट दिस विथ मोलर ऍब्सॉर्प्टिव्हिटी, so this absorbance is equal to molar absorptivity into concentration into path length. Absorbance आपल्याला कसा मिळतो, this absorbance is equal to molar absorptivity into concentration into path length. त्या सोल्युशनची पाथ लेंथ किती आहे, त्या सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे याच्यावरती ही मोलर ऍब्सॉर्प्टिव्हिटी किंवा ऍब्सॉर्बन्स हा डिपेंड्स असतो. ओके. सो दिस इज द मॅथमॅटिकल फॉर्म. आपण जर ऍक्च्युअली ग्राफ कसा प्लॉट केला जातो ते जर पाहिलं तर तुम्हाला इथे दिसतंय पहा, ह्या वेगवेगळ्या ह्या सर्व इंटेन्सिटीची रेडिएशन अगोदर इरॅडिएट केली जाते ऑन अ सॅम्पल. त्या सॅम्पल वरती सगळ्या वेव्हलेंथची रेडिएशन काय केले जातात, इरॅडिएट केले जातात. आपण जर इथं घेतलं, समजा आपण इथं आपली क्युवेट घेतली, दिस इज आवर क्युवेट दॅट कंटेनिंग सोल्युशन विच हॅव्हिंग अ मॉलिक्यूल that can show pi to pi star transition. हे जर आपलं सगळं सोल्युशन असलं, हे जर सर्व सोल्युशन असेल आणि ह्या सोल्युशन मधून आपण जर हे पाय टू पाय स्टार कंटेनिंग सोल्युशन असेल, ओके, हे सर्व सोल्युशन घेतलं आपण आणि ह्या सोल्युशन मध्ये आपण जर ही लाईट इरेडिएट केली की ज्याची इंटेन्सिटी काय आहे, आय नॉट आहे. ओके. सुरुवातीची लाईटची इंटेन्सिटी काय असेल, आय नॉट असेल. आणि ह्या सर्व वेव्हलेंथची रेडिएशनची लाईट आपण जर सॅम्पल वरती इरॅडिएट केली तर काय होईल, आता ह्या सॅम्पल मध्ये पाय टू पाय स्टार ट्रान्झिशन पॉसिबल आहे पहा. आणि मग ह्या पाय टू पाय स्टार ट्रान्झिशन साठी, ह्या पाय टू पाय स्टार ट्रान्झिशनचा जेवढा एनर्जी गॅप असेल, ह्या एनर्जी गॅप साठी ज्या वेव्हलेंथचे रेडिएशन लागतात तेवढीच वेव्हलेंथ काय होईल, फक्त इथे ऍब्सॉर्ब होईल. The only wavelength which required for this pi to pi transition are absorbed. ती कोणती वेव्हलेंथ असेल पहा, इथं जी वेव्हलेंथ आहे ना, समजा आपण कन्सिडर केली ही जी ब्लॅक लाईन ड्रॉ केली एरो, हे रेडिएशन फक्त इथे ऍब्सॉर्ब झाले आणि त्या ऍब्सॉर्ब केलेल्या रेडिएशनमुळे हा एक इलेक्ट्रॉन पाय मधून पाय स्टार ऑर्बिटल मध्ये गेलाय. सो दॅट ट्रान्झिशन वी कॅन शोन हिअर. इकडे ट्रान्झिशन दाखवलंय पहा, त्या पाय मधून पाय स्टार मध्ये एक इलेक्ट्रॉन गेला. कशामुळे, बाय ऍब्सॉर्बिंग धिस वेव्हलेंथ. ओके. कारण ह्या एनर्जी गॅप इतकी एनर्जी कोणाची होती, ह्या वेव्हलेंथची होती आणि म्हणून ती वेव्हलेंथ ऍब्सॉर्ब झाली आणि पाय टू पाय स्टार ट्रान्झिशन झालंय. आणि हा मॉलिक्यूल कसा दिसेल मग आफ्टर ट्रान्झिशन, इट लुक लाईक दिस. ओके. आणि मग डिटेक्टर वरती ह्या सोल्युशन मधून लाईट पास झाल्यानंतर डिटेक्टर वरती सर्व लाईट डिटेक्ट होईल, फक्त कोणती लाईट सोडून, की ज्या लाईटची एनर्जी की पाय टू पाय स्टार ही गॅप होता, ही दिसते की तर ब्लँक, मी जिथं रेड केलंय पहा, हे दिसतंय का, इथं ब्लँक पट्टी दिसते. ह्या इकडे जी लाईट परत आपल्याला मिळाली सोल्युशन मधून बाहेर पडल्यानंतर, तर ह्या लाईट मध्ये कुणाचं कोणत्या ठिकाणी व्हाईट पट्टी आली पहा, जी वेव्हलेंथ इथं ऍब्सॉर्ब झाली त्या ठिकाणी व्हाईट पट्टी आली. म्हणजे काय, ती लाईट डिटेक्टर वरती डिटेक्ट झाली नाही. आणि मग तो डिटेक्टर काय करल, बाकीची सर्व लाईट डिटेक्ट झालेली दाखवल आणि जिथं लाईट डिटेक्ट होणार नाही तिथं काय मिळेल आपल्याला, असा पीक मिळेल. त्याला काय म्हणतो आपण, ऍब्सॉर्बन्सचा पीक म्हणतो पहा. कारण ही लाईट काय झाली, ऍब्सॉर्ब झाली आणि म्हणून तिथे आपल्याला काय मिळेल, त्या लाईटचा त्या वेव्हलेंथला तो आपल्याला ऍब्सॉर्बन्सचा पीक मिळेल. आणि पुन्हा इतर लाईट पुन्हा डिटेक्ट होते म्हणून पुन्हा खाली पुन्हा तो पीक संपल्यानंतर पुन्हा स्ट्रेट लाईन असेल. लक्षात आलंय युव्ही स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये कसं ऍब्सॉर्बन्स होतं ते समजलंय का? येस, ऑल ऑफ यू गेटिंग दिस पॉइंट? Yes, sir. Yes, sir. So in this way we obtained the UV spectra. ओके. मग आता इथं पाय टू पाय स्टार ट्रान्झिशन झालं असेल, काही एन टू पाय स्टार असतील त्याचा एक पीक मिळेल.
ओके, ती एक वेवलेंथ अबसेंट असेल. या पद्धतीनं आपल्याला वेगवेगळे युव्हीचे पीक मिळतात. ओके, सो दिस इज द नेचर ऑफ द स्पेक्ट्रा. आपण जर युव्ही पीक पाहिला तर ह्या स्पेक्ट्राचं नेचर असेल. इकडं वाय ऍक्सिसला ऍब्सॉर्बन्स असतो आणि एक्स ऍक्सिसला वेवलेंथ असते नॅनोमीटर मध्ये. आणि मग आपल्याला ऍब्सॉर्बन्स आणि वेवलेंथ यांचा जो ग्राफ प्लॉट केलाय त्यावरती छानपैकी युव्हीचा स्पेक्ट्रा मिळतो पहा. ठीक आहे, पीक मिळतो आणि आपल्याला त्या पीकची मॅक्झिमम हाईट किंवा ऍब्सॉर्बन्स जिथं असेल ती जी वेवलेंथ असते याला काय म्हणतो आपण? या वेवलेंथला दिस वेवलेंथ इज कॉल्ड ॲज, या वेवलेंथला काय म्हणतो? मॅक्झिमम हाईट असते Lambda max. Lambda max. Yes, very good. Lambda max. That wavelength is called as lambda max. Okay. So in this way we get or we obtain UV spectrum. All of you get this point? Okay. Yes, sir. Very good. So these are the Lambert-Beer's law, which use relationship between absorbance and concentration of solution and path length and absorptivity. Okay. So this is the equation. There may be MCQ on this equation. Okay, any part they can ask. So now we see next point. The next point is different terminologies used in UV spectroscopy. In UV spectroscopy we use different terms. What is the meaning of these terms that we see here one by one? So the first and most common term is a chromophore. Okay, so what is the meaning of chromophore that we see here? Chromophore, what is a chromophore? The part of a molecule responsible for imparting color are called as chromophore. Chromo, its name itself indicates that. Chroma means what? Color. Okay, so the part of molecule which is responsible for giving color to the compound are called as chromophore. Okay, or we can define it in another way. This part we commonly call as functional group. So the functional groups containing multiple bonds capable of absorbing radiation above 200 nanometer. UV region कुठं आहे? 200 to 400 nanometer आपण जर घेतला तर ह्या region मध्ये. So the functional group which is capable of absorbing radiation from or above 200 nanometer due to n to pi star and pi to pi star transitions are called as chromophores. Such types of functional groups are called as chromophores. Okay, so what are these chromophores? These are the different functional groups like nitro group, N double bond O groups, carbonyl groups, all carbonyl groups, acid, aldehyde, ester, whatever, all carbonyl groups are there. C double bond N groups, imide, nitrile groups, C triple bond N groups, C double bond C group, C double bond S group, and benzene ring also. Benzene ring itself is a chromophore because it containing carbon double bond carbon. Benzene ring मध्ये काय असतो? Carbon double bond carbon असतो ना? That is in conjugation. Okay, so that also have pi to pi star transitions. So all these groups which are capable of absorbing radiation or giving color to the molecules are called as chromophore. So these are the most commonly, they are the unsaturated groups. They having, if we see the meaning of common meaning of this chromophore, these are the covalently bonded unsaturated groups. Okay, हे सगळे ग्रुप्स कसे असतात? क्रोमोफोरचे अनसॅच्युरेटेड ग्रुप्स असतात पहा. ओके, सो दिस इज कॉल्ड ॲज क्रोमोफोर्स. बेन्झीन रिंग पण आहे, तुम्हाला त्याचे एक्झाम्पल, डेफिनेशन आणि एक्झाम्पल माहिती पाहिजे. इथं आपण सिग्मा टू सिग्मा स्टार ट्रान्झिशन का नाही घेतलं बरं? कोणी सांगू शकेल का? नाही, इथं आता सिग्मा बॉन्ड आहेच ना. एन डबल बॉन्ड, जिथं सिग्मा डबल पाय बॉन्ड असतो तिथं ऑब्विसली सिग्मा बॉन्ड असणारच ना. तर आपण इथं सिग्मा टू सिग्मा स्टार ट्रान्झिशन का कन्सिडर करत नाही बरं? युव्ही स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये सगळ्यात कॉमन कोणते ट्रान्झिशन आहे? एन टू पाय स्टार आणि पाय टू पाय स्टार. वाय? मागच्याच लेक्चर मध्ये सांगितलंय पहा तुम्हाला.
Why? We just consider n to pi star and sigma pi to pi star transition, not sigma to sigma star. लवकर. Lower हे कमी असतील. 200 यस, कुणाच्या कमी असेल? 200 nanometer. यस, 200 नॅनोमीटर पेक्षा त्याची वेवलेंथ ही कमी असते आणि त्यामुळे हे ट्रान्झिशन्स हे युव्ही रिजन मध्ये येत नाही, ते बिलो युव्ही रिजन खाली कमी असतात. त्याची वेवलेंथ काय असते? फार कमी असते, कारण की एनर्जी गॅप जास्त आहे ना, म्हणजे वेवलेंथ काय असेल? कमी असेल. मी तुम्हाला सिग्मा टू सिग्मा स्टार मध्ये सांगितलं पाहिजे किती असे 125 120च्या आसपास आपण पाहिलं होतं ना लास्ट टाइम. आणि त्यामुळे ते ट्रान्झिशन्स हे शक्यतो युव्ही रिजन मध्ये येत नाही आणि म्हणून त्याला काय म्हणतात, किंवा ते ट्रान्झिशन्स आपण कॉमनली कन्सिडर करत नाही. आणि सो द ट्रान्झिशन्स विच आर रिस्पॉन्सिबल फॉर गिव्हिंग कलर टू द कंपाऊंड, दे आर मोस्ट कॉमनली एन टू पाय स्टार और पाय टू पाय स्टार ट्रान्झिशन. ओके, ते ट्रान्झिशन्स कोणते असतात? एन टू पाय स्टार किंवा पाय टू पाय स्टार. आणि सगळ्यात कॉमन असेल की ज्यामुळे कंपाऊंडला कलर येतो ते आहे पाय टू पाय स्टार. कारण एन टू पाय स्टारची वेवलेंथ फिक्स असते पहा, पण पाय टू पाय स्टारची वेवलेंथ काय होत जाते? कमी कमी होत जाते कॉन्ज्युगेशन बरोबर. ते कसं होतं ते आपण पुढे पाहणारच आहोत. पण हे ट्रान्झिशन जे आहेत फॉर रिस्पॉन्सिबल फॉर गिव्हिंग कलर टू द कंपाऊंड, यू मस्ट नो दिस. ओके, सो दिस इज द क्रोमोफोर. लक्षात आलाय का क्रोमोफोर? Yes, all of you get the definition of chromophore. The functional group which is capable of absorbing radiation. Okay, these are called as chromophores. The region is above 200 nanometer, and these are the transitions have n to pi star and pi to pi star. Now, what is the effect of conjugation on chromophore? Let's see this. How or what is the effect of this conjugation on the chromophore? आपण क्रोमोफोर वरती, क्रोमोफोर कसे आहेत सर्व? वी हॅव सीन मोस्टली ऑल द क्रोमोफोर कंटेनिंग पाय बॉन्ड्स. हे कसे आहेत? पाय बॉन्डेड ग्रुप्स आहेत पहा, अनसॅच्युरेटेड ग्रुप्स आहेत ना. These are the all unsaturated groups containing pi bond. Okay, and therefore if we consider the conjugation effect, how conjugation affect this wavelength of absorption, let's see this. So non-conjugated alkene shows an intense absorption below 200 nanometer. जी अल्किन नॉन कॉन्जुगेटेड आहे, कॉन्जुगेशन नाही, त्यांची लॅम्बडा मॅक्स किती असतो? बिलो 200 नॅनोमीटर आहे. अँड देअरफॉर दे आर इनऍक्सेसिबल टू द युव्ही स्पेक्ट्रोमीटर. ओके, युव्ही स्पेक्ट्रोफोटोमीटर मध्ये जर आपण 200च्या अबव फ्रिक्वेन्सी सेट केलेली असेल तर त्यामध्ये ते डिटेक्ट होत नाही, नॉन कॉन्जुगेटेड अल्किन. आणि मग तुम्ही जर पाहिलं याची वेवलेंथ 200च्या लो आहे, म्हणून हे सगळे अल्किन हे कसे असतात? कलरलेस कंपाऊंड आहेत पहा. यांना कलर आहेत का काही? यस, अल्किन्स अल्केन्स हे कसे आहेत? सर्व सोल्युशन कलरलेस आहे. अल्केन पण पहा तुम्ही, अल्केन पाहिलंय का कधी? अल्केन, हॅव यू सीन अल्केन? कोणतं अल्केन आहे लॅब मध्ये? अरे अल्केन पाहिले नाही तुम्ही? एन हेक्सेन काय आहे? एन हेक्सेन अल्केनच आहे ना. कसं आहे ते? कलरलेसच आहे ना. कलर आहे का त्याला? No. नाही, कारण त्याच्यामध्ये डबल बॉन्ड नाहीये. डबल बॉन्ड नाही म्हणजे सिग्मा टू सिग्मा स्टार ट्रान्झिशन आहे आणि त्याची वेवलेंथ किती आहे? ती बिलो 200 नॅनोमीटर आहे. आणि ते कंपाऊंड त्यामुळे कसे असतात? कलरलेस असतात. ओके, ज्या कंपाऊंडची वेवलेंथ ही 400 अबव 400 नॅनोमीटर असते, दे स्टार्ट शोविंग कलर. ओके, रिमेंबर दिस थिंग. सो दीज आर द नॉन कॉन्जुगेटेड अल्केन. लाईक कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड फक्त असेल तर त्याची वेवलेंथ सुद्धा 200 नॅनोमीटरच्या खाली आहे. and therefore they are inaccessible to UV spectrophotometer. And that's why the most common application of the UV spectrophotometer is to determine the conjugation in compound. सगळ्यात तुम्हाला जर विचारलं की what is the output or what is the application of UV spectrophotometry, is to determine the conjugation in compound. कारण आपल्याला ऍब्सॉर्बन्स मिळतोय म्हणजे त्या कंपाऊंड मध्ये कॉन्जुगेशन आहे अबव 200 नॅनोमीटर. ओके, सो आणखीन दुसरं कोणतं आहे? नॉन कॉन्जुगेटेड कार्बोनिल ग्रुप कंपाऊंड.
These non-conjugated carbonyl group compound gives weak absorption band in the region of 200 to 300 nanometer region. आपण जर कार्बोनिल ग्रुप पाहिला तर याची वेव्हलेंथ ही अल्किन पेक्षा थोडी जास्त आहे आणि त्याचं रिजन कोणतं आहे 200 टू 300 नॅनोमीटर आहे. आणि मग असे अल्किन किंवा कार्बोनिल ग्रुप यांच्या बरोबर जर पाय बॉन्ड कॉन्जुगेशन मध्ये असेल तर what is the effect of that conjugation on that absorption band? Let's see this. आपण पाहिलं पहा नॉन कॉन्जुगेटेड अल्किन कितीला दाखवतो 200 नॅनोमीटरच्या कमी. कार्बोनिल ग्रुप किती दाखवतो 200 टू 300 नॅनोमीटर. नाउ इफ वी सी एक्झाम्पल, आपण एक्झाम्पल घेऊन पाहूया डायरेक्ट व्हॅल्यूज म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इफ वी कन्सिडर ऍसिटोन, सो द ऍसिटोन having lambda max value, it is what 279 nanometer. Carbonyl group आहे, so it having n to pi star and pi to pi star transitions, so its lambda max value is a 279 nanometer. And if we consider cyclohexane, तर cyclohexanone मध्ये जे आहे तर हीच कार्बोनिल ग्रुपची फ्रिक्वेन्सी काय झाली थोडी वाढली. ओके, so this frequency increases to 291 nanometer. If we consider another one example की आपण कॉन्जुगेशनचा इफेक्ट कसा होतो फ्रिक्वेन्सी वरती लॅम्बडा मॅक्स वरती ते आपण पाहूयात. सो इफ वी सी हिअर व्हेन डबल बॉन्ड्स आर कॉन्जुगेटेड इन अ कंपाऊंड, लॅम्बडा मॅक्स इज शिफ्टेड टू लॉंगर वेव्हलेंथ. लॅम्बडा मॅक्स कुठे जातो लॉंगर वेव्हलेंथ कडे जातो. आपण जर पहिला कंपाऊंड पाहिला, व्हॉट इज नेम ऑफ दिस फर्स्ट कंपाऊंड 1,5-hexadiene. So this 1,5-hexadiene shows absorption at 178 nanometer. ओके, कारण इथं these both of these pi bonds हे कॉन्जुगेशन मध्ये आहेत का 1,5-hexadiene मध्ये? नाही, नाही, दे आर नॉन कॉन्जुगेटेड डबल बॉन्ड्स अँड देअरफॉर इच डबल बॉन्ड्स म्हणजे हे दोन्ही डबल बॉन्ड काय होईल सेपरेटली ऍक्ट होतील. सो दे ऍक्ट ऍज अ सिंगल, लाईक अ सिंगल कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे तसे ते इंडिव्हिज्युअल कार्बन कार्बन डबल बॉन्ड म्हणून ऍक्ट होतील. आणि त्यांची वेव्हलेंथ कितीला मिळेल, तो पीक आपल्याला 178 नॅनोमीटरला मिळेल, बिलो 200 मिळेल. याचा पीक लॅम्बडा मॅक्सची व्हॅल्यू 178 आहे. पण हेच डबल बॉन्ड जर आपण 2,4-hexadiene मध्ये घेतले तर ते कसे आहेत कॉन्जुगेशन मध्ये आहे. सो दिस ड्यू टू दिस कॉन्जुगेशन व्हॉट हॅपन, लॅम्बडा मॅक्स व्हॅल्यू increases. Remember this thing, this is the most important sentence in this UV spectroscopy. Due to conjugation lambda max value increases. याचा अर्थ काय होत असणार आहे, पाय टू पाय स्टार मधला एनर्जी गॅप काय होतोय, पाय टू पाय स्टार एनर्जी गॅप काय होतोय डिक्रीज होत. किंवा एन टू पाय स्टार. इथं कोणतं ट्रान्झिशन असेल, हे व्हॅल्यू कोणत्या ट्रान्झिशनचे आहे सांगता येतील का? 1,5-hexadiene मध्ये 178 ला पीक मिळतो, हा कोणत्या ट्रान्झिशनचा असेल? एन टू पाय स्टार और पाय टू पाय स्टार? पाय टू पाय स्टार. हो का, एन टू पाय स्टार का नसेल बरं? व्हाय इट इज नॉट एन टू पाय स्टार? वेव्हलेंथ अराउंड 300 नॅनोमीटरच्या आसपास असते. बर, आणखी काय रिझन असेल? एन टू पाय स्टार ट्रान्झिशन का नाही याच्यामध्ये? नॉन बॉन्डिंग इलेक्ट्रॉन. येस, काय नॉन बॉन्डिंग इलेक्ट्रॉन काय? येस नाहीये सर नॉन बॉन्डिंग. येस, हा असं कम्प्लीट सांगा ना. येस, व्हेरी गुड प्राची. नॉन बॉन्डिंग इलेक्ट्रॉन आहेत का इथे एन टू पाय स्टार ट्रान्झिशन असायला? अल्किन आहे, डबल बॉन्ड आहे फक्त. इथं नॉन बॉन्डिंग इलेक्ट्रॉन आहे का कुठे? हेटेरोएटम आहे का लोन पेअर असलेला? नाही. त्यामुळे याच्यावर असेल का नॉन बॉन्डिंग इलेक्ट्रॉन? नाही. म्हणजे इथं ट्रान्झिशन कोणतं आहे, फक्त पाय टू पाय स्टार ट्रान्झिशन आहे की जे 1,5-hexadiene मध्ये 178 नॅनोमीटरला त्याचा पीक मिळतो आणि 2,4-hexadiene मध्ये 227 ला मिळतो पहा. ड्यू टू कॉन्जुगेशन दिस व्हॅल्यू इन्क्रीजेस. नाव हाऊ दिस कॉन्जुगेशन अफेक्ट दिस व्हॅल्यू लॅम्बडा मॅक्स? लेट्स सी दिस इन डिटेल. आपण जर कॉन्जुगेशन जर पाहिलं
तर कॉन्ज्युगेशनमुळे काय होतं ते आपण पाहूयात. समजा एखाद्या अल्किन मध्ये कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड असेल लाईक दिस. ओके, सी हियर. इफ वी सी टेक हियर CH2 डबल बॉन्ड CH2. आता CH2 डबल बॉन्ड CH2 समजा इथिन घेतला आपण इथे. ओके, हियर इफ वी टेक इथिन, तर इथिन मध्ये काय असेल, एकच पाय ऑर्बिटल आहे, म्हणजे आपल्याला काय मिळेल, पाय टू पाय स्टार ट्रान्झिशन होईल पहा. ओके, सो वी हॅव दिस पाय टू पाय ट्रान्झिशन इन इथिन. दॅट्स वाय इट रिक्वायर्ड मोर एनर्जी. आणि ती किती आहे, सिंगल, याच्यासाठी आपण पाहिलं पहा, इंडिव्हिज्युअल सिंगल बॉन्ड असेल ओलिफिनचा, तो किती 178 नॅनोमीटर घेतलाय पहा आपण 15 हेक्साडाईन साठी. ओके, सो the observed shifts from conjugation imply that increase in conjugation decreases the energy required for electronic transition. जेवढं कॉन्ज्युगेशन जास्त असेल तेवढी एनर्जी काय होईल, एनर्जी गॅप काय होईल, कमी होईल. आणि एनर्जी गॅप कमी झाला म्हणजे वेव्हलेंथ काय होईल, इन्क्रीज होईल. बरोबर, कारण की जास्त वेव्हलेंथचे रेडिएशन लागतील ना एवढ्या एनर्जी गॅपसाठी, जास्त वेव्हलेंथ लागेल. हा एनर्जी गॅप जास्त आहे मग याला कमी वेव्हलेंथ लागेल, कारण की एनर्जी आणि वेव्हलेंथ हे अपोजिटली कोरिलेटेड आहे. सो दिस रिक्वायर्ड pi to pi star transition in first example required more energy, so this lambda max value is less, that is 178 nanometer. बरोबर, पण तेच जर आपण 1,3 ब्युटाडाईन पाहिलं, असे दोन डबल बॉन्ड कॉन्ज्युगेशन मध्ये असतील, दुसरं एक्झाम्पल. बरोबर, तिथं कसं आहे, डबल बॉन्ड कसे आहेत, दोन्ही कॉन्ज्युगेशन मध्ये आहे, म्हणजे तिथं किती ऑर्बिटल तयार होतील, पाय 1 पाय 2, दोन पाय बॉन्ड, त्यांचे अँटी बॉन्डिंग पाय 3 स्टार पाय 4 स्टार. बरोबर, हे बघा तिथे ऑर्बिटल सुद्धा ड्रॉ करून दिलेले आहे. दिस इज अ पाय 1, त्याला साय 1 म्हणतात, मॉलिक्युलर ऑर्बिटल आहेत. साय 2 ह्या बॉन्डिंग ऑर्बिटल झाल्या, साय 3 स्टार आणि साय 4 स्टार हे अँटी बॉन्डिंग झाल्या. पहा इथं बॉन्डिंग काय म्हटलंय, हे बघा हा बॉन्ड तयार झाला, इथे सेम सेम लोग ओव्हरलॅप होतात ना. सो हा पहिले बॉन्ड झाले, पहिल्या दोन कार्बन मधला बॉन्ड, हा दुसऱ्या दोन कार्बन मधला बॉन्ड. इथं पण पहिल्या दोन कार्बन मध्ये बॉन्ड असेल, दुसऱ्या दोन कार्बन मध्ये बॉन्ड असेल. बरोबर, जर तुम्ही साय 3 पाहिला तर इथं अँटी बॉन्डिंग आहे पहा, एक लोब एम्प्टी आहे, एक लोब फिल्ड आहे. बॉन्डिंग होईल का, नाही. इथं पण एक लोब एम्प्टी आहे, एक लोब फिल्ड आहे, इथं सुद्धा बॉन्डिंग होणार नाही. तसंच साय 4 स्टार मध्ये पण सगळे लोक एकमेकांच्या अपोजिट आहे, त्यामुळे इथं सुद्धा बॉन्डिंग होणार नाही. या पद्धतीनं ही ऑर्बिटल्स अरेंज केलेले आहेत विथ इन्क्रीजिंग एनर्जी. आणि तुम्ही जर पाहिलं इथे जर आहे पाय 2 किंवा साय 2 आणि साय 3 स्टार मधला एनर्जी गॅप कसा झालाय, कमी आहे ना, हा एनर्जी गॅप कमी आहे, आणि त्यामुळे इट रिक्वायर्ड लॉंगर वेव्हलेंथ रेडिएशन टू ऍब्सॉर्ब. इथे कसे होईल, लॉंगर वेव्हलेंथचे रेडिएशन ऍब्सॉर्ब होतील, अँड दॅट्स वाय इट शोज ऍब्सॉर्प्शन टू द लॉंगर वेव्हलेंथ. आणि मग त्यामुळे इथिन जर आपण 178 घेतला तर इथं किती आलाय, 227 आलाय पहा. दुसरं कॉन्ज्युगेशन मधली व्हॅल्यू किती आहे लॅम्बडा मॅक्सची, 227 नॅनोमीटर आहे. आता मला सांगा तुम्ही, आणखी एक पाय बॉन्ड ऍड झाला तर काय होईल, 227 नॅनोमीटरचं काय होईल, व्हॅल्यू आणखी वाढेल. बरोबर, लॅम्बडा मॅक्सची व्हॅल्यू काय होईल, आणखी एक पाय बॉन्ड ऍड झाला तर आणखी वाढेल, आणखी एक पाय बॉन्ड ऍड झाला आणखी वाढेल. मग ही व्हॅल्यू वाढत वाढत जाऊन काय होईल, एनर्जी गॅप कमी कमी होत जाईल आणि व्हॅल्यू काय होत जाईल, वाढत जातील. आणि हे कशामुळे होतं पहा, हे एनर्जी गॅप मुळे होतं. व्हॅल्यू कशामुळे वाढते, एनर्जी गॅप कमी झाल्यामुळे. ओके, सो इफ वी कन्सिडर हियर ब्युटाडाईन, now we are mixing 4p orbitals giving 4 molecular orbitals, and so energetically symmetrical distribution of electron takes place compared to ethylene, and we have this smaller energy gap. If we further increase the conjugation, what happens, let's see this. ही इथिलीनची ग्राउंड स्टेट आहे, ही एक्साइटेड स्टेट आहे पहा. एनर्जी गॅप कसा आहे, खूप जास्त आहे. आता ब्युटाडाईन मध्ये दोन पाय बॉन्ड आहेत, दोन पाय बॉन्ड झाले तर त्यांच्या दोन अँटी बॉन्डिंग ऑर्बिटल्स असतील. बरोबर, एनर्जी गॅप कमी झाला ग्राउंड स्टेट आणि एक्साइटेड स्टेट मधला. हेक्साट्राईन मध्ये 3 पाय बॉन्ड आहेत, पाय 1 पाय 2 पाय 3, आणि मग पाय 3 टू पाय 4 स्टार मधला एनर्जी गॅप आणखी कमी होईल. ऑक्टॅट्राईन मध्ये काय झालंय, 4 पाय बॉन्ड आहेत, 1 2 3 4, आणि मग इथून ह्या 4th बॉन्ड पासून अँटी बॉन्डिंग ऑर्बिटल स्टार्ट होतील, हा एनर्जी गॅप आणखी कमी होईल. म्हणजे जर आपण पाहिलं, जसं कॉन्ज्युगेशन वाढत जातं तसा एनर्जी गॅप काय होतो, ग्राउंड स्टेट आणि एक्साइटेड स्टेट मधला
कमी कमी होत जातो अँड दॅट्स वाय एनर्जी गॅप कमी झाला म्हणजे वेवलेंथ काय होते, इन्क्रीज होत जाते, वाढत जाते. ओके, व्हेरी गुड. सो लोअर द एनर्जी गॅप लॉंगर इज द वेवलेंथ ऑफ ऍब्सॉर्प्शन. ओके, मग आपण लॉंगर वेवलेंथचे ऍब्सॉर्प्शन सॉरी लॉंगर वेवलेंथचे रेडिएशन जर ऍब्सॉर्ब झाले तर त्या कंपाऊंडला काय मिळेल, इट गिव्स कलर टू द कंपाऊंड. ओके, कारण इकडे पुढे लॉंगर रिजन मध्ये कोण येतंय, विजिबल रिजन येतो ना, लक्षात येतंय का? लॉंगर वेवलेंथ जर वाढत गेली तर 400 ते 800 नॅनोमीटर कोणता रिजन आहे, विजिबल रिजन आहे. आणि विजिबल रिजन मधले रेडिएशन जर ऍब्सॉर्ब झाले तर त्या कंपाऊंडला कलर मिळेल. सो दॅट कंपाऊंड गिव्स कलर. ओके, आर यू गेटिंग दिस? जशी वेवलेंथ वाढत जाईल तसं जसं ते विजिबल रिजन मध्ये जाईल अँड दॅट कंपाऊंड शोज कलर. सो तुम्ही जर पाहिलं तर बरेचसे कंपाऊंड ऑर्गॅनिकच्या लॅब मध्ये पाहिले असेल तर कलरफुल आहेत. ओके, ॲनिलीन असेल येलो कलर, परत वेगवेगळे नायट्रो ग्रुप कंटेनिंग कंपाऊंड असतील. ओके, नायट्रोबेन्झाल्डिहाइड किंवा बेन्झाल्डिहाइड कंटेनिंग नायट्रो ग्रुप्स और सबस्टिट्यूटेड बेन्झाल्डिहाइड, दे आर कलर or colorful solid because their absorption region moves towards or shift towards in a visible region. लक्षात येते? So next point, after if we see this conjugation effect, so conjugation of carbon-carbon bond and carbonyl group shifts the lambda max of both groups to the longer wavelength. जसं आपण कार्बन कार्बन डबल बॉन्ड साठी पाहिलं तसंच कुणासाठी पण आहे, कार्बोनिल ग्रुप साठी पण आहे पहा सेम. जसं आपण कार्बन कार्बन डबल बॉन्ड साठी पाहिलं एनर्जी गॅप कमी होत जातो नंबर ऑफ पाय बॉन्ड वाढल्यामुळे, तसंच कार्बोनिल ग्रुप साठी सुद्धा आहे. कार्बोनिल ग्रुप सुद्धा कॉन्जुगेशन मध्ये असेल तर त्याची सुद्धा वेवलेंथ वाढत जाते. ओके, आणि इथे जर आपण पाहिलं इथिलीन मॉलिक्यूल मध्ये, सो इथिलीन मॉलिक्यूल जर घेतला आपण CH2 डबल बॉन्ड CH2, त्याची वेवलेंथ आहे 171 नॅनोमीटर. आणि ऍसिटोन जर पाहिला आपण, ऍसिटोनची किती आहे 279 नॅनोमीटर. इथिलीन मध्ये इथिलीनची जी आहे 171 नॅनोमीटर. कीटोन्सची वेवलेंथ वाढली आहे, पण कीटोन जर कॉन्जुगेशन मध्ये असेल तर वेवलेंथ 179 नॅनोमीटर पासून आणखी वाढेल, किती होईल ती 290 नॅनोमीटर होईल इफ देयर इज अ डबल बॉन्ड इन कॉन्जुगेशन. सो दिस व्हॅल्यू फर्दर इन्क्रीजेस टू 290 नॅनोमीटर. ओके, सो दिस इज द डिफरन्स. हा डिफरन्स एवढा आहे पहा, 290 नॅनोमीटर पर्यंत ती वाढेल 279 पासून. ओके, so in this way if there is a conjugated group or conjugated double bond in conjugation with carbonyl as well as conjugated pi bonds, there is an increase in lambda max value. Okay, all of you get this point? Have you clear this? हे क्रोमोफोर्स आपण क्रोमोफोर पाहत होतो पहा, आणि त्या क्रोमोफोर बरोबर जर कॉन्जुगेशन मध्ये पाय बॉन्ड असेल तर त्याचा काय इफेक्ट होतो ते आपण पाहिले. ओके, what is the effect of conjugation on chromophore? क्रोमोफोर तो ऍब्सॉर्ब करतोच रेडिएशन, पण कॉन्जुगेशन मध्ये असेल, कॉन्जुगेटेड पाय बॉन्ड असतील तर तो आणखी क्रोमोफोरची व्हॅल्यू ऍब्सॉर्बन्सची किंवा लॅम्बडा मॅक्स व्हॅल्यू वाढवतो. ओके, सो व्हॉट इज अ क्रोमोफोर? आय विल रिपीट इट अगेन. द फंक्शनल ग्रुप कंटेनिंग multiple bonds capable of absorbing radiation above 200 nanometer due to n to pi star and pi to pi star transition. Kiva, you can write down this simple definition. The part of molecule responsible for giving color to the compound are called as chromophores. Okay, now we see next point, another one terminology, that is the auxochrome. What is this auxochrome? Okay, these are the saturated groups which changes intensity and lambda max of chromophore. थोडक्यात आपण अगोदर त्याची डेफिनेशन पाहू. हा त्याचा शॉर्टकट मध्ये मीनिंग आहे, तुम्हाला लक्षात राहावा म्हणून मी ब्रॅकेट मध्ये दिलेला ऑक्झोक्रोमचा. हा लिहायचा नाही, हा समजण्यासाठी आहे. ब्रॅकेट मध्ये जे दिलंय ते तुम्हाला समजण्यासाठी आहे काय आहे. सो इफ वी सी द डेफिनेशन ऑफ दिस ऑक्झोक्रोम, व्हॉट इज दिस ऑक्झोक्रोम? द फंक्शनल ग्रुप अटॅच्ड टू क्रोमोफोर which modify the ability of an chromophore to absorb light.
or altering the wavelength or intensity of absorption. म्हणजे हे ऑक्झोक्रोम क्रोमोफोरला अटॅच असले तर त्यांची वेव्हलेंथ ऑफ ऍब्सॉर्प्शन ते वाढवतात किंवा कमी करतात, किंवा आपण त्याला म्हणून चेंज करतात. थोडक्यात एक तर वाढवतील किंवा कमी करतील, त्याला काय म्हणतात? ऑक्झोक्रोम म्हणतात पहा. आणि हे ऑक्झोक्रोमला आणखी वेगळ्या प्रकारे कसं डिफाईन करता येईल? द फंक्शनल ग्रुप विथ नॉन बॉन्डिंग इलेक्ट्रॉन, okay, that does not absorb radiation in near UV region, but when attached to chromophore alters the wavelength and intensity of absorption. म्हणजे ऑक्झोक्रोम काय आहे? हे स्वतः रेडिएशन ऍब्सॉर्ब करत नाही, पण हे जर क्रोमोफोरला अटॅच असले तर त्याची वेव्हलेंथ हे चेंज करतात. तो अगोदर जर 280 नॅनोमीटरला ऍब्सॉर्ब करत असेल तर त्याची वेव्हलेंथ चेंज करून 300 करतील किंवा 260 करतील ऑक्झोक्रोम, जर त्याला ऍड केला, अटॅच केला तर. बरोबर? सो द ऑक्झोक्रोम दे आर नॉट capable of absorbing radiation in UV region, but they are capable of changing or altering the radiation lambda max value of chromophore. ओके, हे कशामुळे करतात? ते त्यांच्याकडे अशी काय पॉवर आहे ऑक्झोक्रोम कडे की ते क्रोमोफोरची ऍब्सॉर्प्शन वेव्हलेंथ किंवा इंटेन्सिटी चेंज करतात? तर त्यांच्याकडे काय आहे? मोस्ट कॉमनली ऑक्झोक्रोम कसे असतात? they containing lone pair of electron. The groups which contain lone pair of electron, they are generally ऑक्झोक्रोम. म्हणजे हे जर त्या फंक्शनल ग्रुपला अटॅच असतील तर ते त्याची वेव्हलेंथ चेंज करतात. तुम्हाला क्रोमोफोर आणि ऑक्झोक्रोम मधला फरक ओळखता आला पाहिजे. ओके, क्रोमोफोर आणि ऑक्झोक्रोम मधला फरक ओळखता आला पाहिजे. OH ग्रुप, NH2 ग्रुप, ओके, NO2 group, CH3 group, OCH3, Cl, these are the auxochrome. Whenever these group attach to chromophore like conjugated pi bond system, okay, chromophore हे कसे असतात? थोडक्यात conjugated pi bond system घ्या किंवा कार्बोनिल ग्रुप कंटेनिंग कंपाऊंड. कार्बोनिल ग्रुप किंवा कार्बन कार्बन डबल बॉन्ड असलेले कंपाऊंड हे सगळे काय आहेत? क्रोमोफोर आहेत. त्याला जर हे ऑक्झोक्रोम ग्रुप अटॅच असले की ज्यांच्यावरती लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन आहे, ते त्या क्रोमोफोरची हे चेंज करतात, वेव्हलेंथ चेंज करतात. यस, लक्षात आलंय का ऑक्झोक्रोमचा मिनिंग? येस सर. सो दीज आर इन शॉर्ट, आता हे ब्रॅकेट मधलं वाक्य मी पुन्हा सांगतोय. इन शॉर्ट हे काय आहेत? ऑक्झोक्रोम हे सॅच्युरेटेड ग्रुप्स आहेत, बरोबर, की ज्यांच्यात which can change intensity and lambda max of chromophore. क्रोमोफोरची इंटेन्सिटी जी आहे लॅम्बडा मॅक्सची चेंज, लॅम्बडा मॅक्स आणि इंटेन्सिटी जी आहे क्रोमोफोरची ती चेंज करू शकतात. हे सॅच्युरेटेड ग्रुप आहेत. पण हे सॅच्युरेटेड ग्रुप कसे आहेत? कंटेनिंग लोन पेअर. ओके, लोन पेअर कंटेनिंग ग्रुप्स आहेत आणि त्यामुळे ते त्या क्रोमोफोरची ऍब्सॉर्प्शन वेव्हलेंथ किंवा इंटेन्सिटी चेंज करतात. फॉर एक्झाम्पल, इथं जर आपण पहिलं घेतलं बेन्झीन रिंग. आता ही बेन्झीन रिंग काय आहे? क्रोमोफोर आहे की ऑक्झोक्रोम आहे? क्रोमोफोर. क्रोमोफोर आहे. हा, कारण ती पाय बॉन्ड कंटेनिंग सिस्टीम आहे पहा. अनसॅच्युरेटेड सिस्टीम आहे कंटेनिंग पाय बॉन्ड और कार्बोनिल ग्रुप आर कॉल्ड एज क्रोमोफोर. आता बेन्झीन रिंगची बेस वेव्हलेंथ किती आहे? 255 नॅनोमीटर. पण ह्याच बेन्झीन रिंगला आपण जर OH ग्रुप ऍड केला, त्या OH ग्रुपला काय म्हणतात? ऑक्झोक्रोम. ऑक्झोक्रोम. So when we attach this OH group, due to lone pair of electron present on OH group, it change the absorption wavelength of benzene ring. आणि मग ती 255 नॅनोमीटर पासून वाढून किती होईल? ती 270 नॅनोमीटर. कॉन्जुगेशन वाढलं ना, OH ग्रुपचे लोन पेअर पण कॉन्जुगेशन मध्ये आली आणि त्यामुळे जास्त कॉन्जुगेशन होईल आणि ती ऍब्सॉर्प्शन वेव्हलेंथ किती होईल? आणखी वाढेल. इट बिकम 270 नॅनोमीटर. ओके, हे जर आपण ऍनिलिन पाहिला तर ऍनिलिन पण काय आहे? व्हॉट इज ऍनिलिन? इट इज ऑल्सो ऑक्झोक्रोम. सो इट कॅन ऑल्सो having its lone pair of electron, it also donates its lone pair of electron on this benzene ring, so it is also capable of changing the absorption wavelength of this benzene ring, and now it is increased to 280 nanometer. खूप जास्त वाढली आहे वेव्हलेंथ
आणि त्यामुळे ॲनिलीन जे आहे ते स्लाइटली कलरिश असतं पहा, येलोइश कलर असतो, थोडासा येलोइश कलर डेव्हलप व्हायला सुरुवात होते. बेन्झीन कसं आहे? कलरलेस. बेन्झीन कसं आहे? कलरलेस आहे ना, त्याची वेव्हलेंथ कमी आहे, पण त्याला जसे जसे फंक्शनल ग्रुप अटॅच होतात, फिनॉल सुद्धा बऱ्यापैकी कलरलेस आहे, व्हाईटिश कलर आहे. आणि ॲनिलीन जर असेल तर त्याची वेव्हलेंथ आणखी वाढली, 280 नॅनोमीटर झाली. त्याला जर आणखी सबस्टिट्यूएंट ऍड केले तर हे आणखी कलरफुल होईल. ओके, आणखी ऑक्झोक्रोम जर ऍड केला तर आणखी कलर तयार होतील. लक्षात आलंय? सो इन दिस वे वी कॅन हॅव द मिनिंग ऑफ क्रोमोफोर अँड ऑक्झोक्रोम. ओळखता येतील का तुम्हाला क्रोमोफोर कोणता आणि ऑक्झोक्रोम कोणता? Yes, यस, sir. Sir. Yes, sir. okay, very good. So this is how we can identify the difference between chromophore and auxochrome. Now we see next, absorption and intensity shift. How there are different absorption and intensity shifts or different terminologies which may already you have seen up to the last year, पहिला असेल किंवा नसेल, पण आपण पाहूयात पुन्हा एकदा. First one is the bathochromic shift. Okay, it is called as red shift. There is a hypsochromic shift called as blue shift. Next one is hyperchromic shift and hypochromic shift. Okay, so these are the four different shifts or effect. We have to see what is the meaning of these shifts and effect. First, see bathochromic shift or red shift. Why we call it as a red shift? Bathochromic shift la हे बघा, when absorption maxima, that is lambda max of an compound shifted to longer wavelength is known as bathochromic shift or red shift. का म्हणतात बरं याला रेड शिफ्ट? कोणी सांगू शकेल का? Why we call it as a red shift? bathochromic shift ला रेड शिफ्ट का म्हणतात? Okay, is there anyone who know this? रेड कलरची वेव्हलेंथ सगळ्यात जास्त आहे. Yes, कावेरी, व्हेरी गुड. कारण रेड कलरची वेव्हलेंथ कशी आहे? जास्त. मला पाहिलं ना, सगळ्यात जास्त वेव्हलेंथ कुणाची आहे? रेड कलरची. हे बघा, मी तुम्हाला एक बँड दाखवला होता पहा, कलर बँड दाखवला होता ना, ते हा हे बघा, कुणाची वेव्हलेंथ सगळ्यात जास्त आहे? रेड कलर. रेड कलरची वेव्हलेंथ 620 ते 780 नॅनोमीटर आहे. सगळ्यात जास्त कुणाची वेव्हलेंथ आहे? रेड कलर. कमी कोण आहे? व्हायलेट आणि ब्ल्यू कलर. बरोबर, 440 पासून ब्ल्यू कलर सुरू होतो. सगळ्यात कमी बऱ्यापैकी ब्ल्यू कलरची पण कमी असते, आणि म्हणून आपण इथं रेड शिफ्ट आणि ब्ल्यू शिफ्ट म्हणतो पहा. रेड शिफ्ट म्हणजे काय? लॉंगर वेव्हलेंथ. आणि ब्ल्यू शिफ्ट म्हणजे काय? शॉर्टर शॉर्टर और स्मॉलर वेव्हलेंथ, कॉल्ड इट एज अ ब्ल्यू शिफ्ट. ओके, म्हणून त्यांना आपण रेड शिफ्ट आणि ब्ल्यू शिफ्ट म्हणतो, म्हणजे तुम्हाला आणखी लक्षात राहील. So that's why it is called as red shift. When absorption wavelength shifted to a longer wavelength, it's called as bathochromic shift or red shift. So हे कशामुळे होतं? This effect due to the presence of auxochrome or changing solvent. सॉल्व्हंट जरी चेंज केलं तरी कधी कधी बॅथोक्रोमिक शिफ्ट किंवा रेड शिफ्ट आढळते, किंवा त्या कंपाऊंडला ऑक्झोक्रोम ऍड झाले तर तरी सुद्धा काय होतं? लॉंगर वेव्हलेंथ कडे ऍब्सॉर्प्शन शिफ्ट होतं. दॅट्स वाय so the bathochromic shift commonly observed when we add auxochrome or by changing solvent. आता हे चेंजिंग सॉल्व्हंट नी कसं होतं ते आपण इफेक्ट ऑफ सॉल्व्हंट मध्ये पाहूयात, कलर चेंज कसा होतो ते. So this auxochrome group like OH group, OCH3 group causes absorption of compound at longer wavelength. Due to presence of these lone pair containing groups, the absorption wavelength shifted to a longer wavelength. Okay, so this is called as bathochromic shift. Okay, if we see example bathochromic shift जर आपण एक्झाम्पल पाहिलं तर काय आहे? समजा आपण अल्कलाइन मीडियम मध्ये पॅरानायट्रोफिनॉल शोज रेड शिफ्ट. अल्कलाइन मीडियम मध्ये का? कारण पॅरानायट्रोफिनॉलची वेव्हलेंथ किती आहे पहा? 255 नॅनोमीटर आहे. ओके, आणि आपण 255 नॅनोमीटर ह्या पॅरानायट्रोफिनॉल मध्ये जर OH मायनस टाकला, बेस टाकला, तर काय होईल? बेस काय करल? हायड्रोजन
फिनॉलचा हायड्रोजन घेऊन टाकल आणि मग ह्या ऑक्सिजनवर कोणता चार्ज येईल? O मायनस. इथं O मायनस तयार होईल आणि मग ह्या OH ग्रुपपेक्षा OH ग्रुपच्या लोन पेअर इलेक्ट्रॉन डोनेट होण्यापेक्षा O मायनस कसा होईल? इलेक्ट्रॉन इझिली डोनेट करल. लक्षात येत आहे ना? O मायनस इलेक्ट्रॉन इझिली ट्रान्सफर होतील बेन्झीन रिंग वरती आणि त्यामुळे याचा इफेक्ट जास्त असेल. ओके, इथं जास्त कॉन्जुगेशन मध्ये येईल ना. निगेटिव्ह चार्ज हा इझिली अवेलेबल आहे डोनेशन साठी ऍज कम्पेअर टू लोन पेअर आणि त्यामुळे हे ऍब्सॉर्प्शन वेव्हलेंथ जे आहे हे 255 नॅनोमीटर पासून काय होईल 265 नॅनोमीटर पर्यंत वाढेल इन बेसिक मीडियम. सो दिस इन्क्रीज इन लॅम्बडा मॅक्स called as bathochromic shift or red shift. Okay, all of you getting this? Yes, sir. Okay, so this paranitrophenol shows red shift in basic medium or alkaline medium. आणि दुसरंच आहे hypsochromic shift or blue shift, blue color, shorter wavelength. Okay, so when absorption maxima of a compound shifts to a shorter wavelength, it is known as hypsochromic shift or blue shift. Okay, ज्यावेळेस absorption maxima ही shorter wavelength कडे शिफ्ट होईल त्याला म्हणतात blue shift. Okay, this effect due to the presence of an group causes removal of conjugation or by changing solvent. Solvent चेंज केल्यानंतर सुद्धा ब्ल्यू शिफ्ट दाखवतात किंवा हे कॉन्जुगेशन कमी करतात. एखादे ग्रुप जे आहेत काही ग्रुप हे प्रत्येक ग्रुप इलेक्ट्रॉन देतो का, काही ग्रुप इलेक्ट्रॉन विड्रॉ पण करतात पहा. आणि मग असे ग्रुप जर असेल तर तिथं काय होतं ब्ल्यू शिफ्ट होते अँड दॅट्स वाय वी हॅव देयर इज अ डिक्रीज इन वेव्हलेंथ ऑफ ऍब्सॉर्प्शन. आणि मग हिप्सोक्रोमिक शिफ्टचं जर एक्झाम्पल पाहायचं झालं, ब्ल्यू शिफ्टचं एक्झाम्पल पाहायचं झालं तर काय आहे ऍनिलिन. सो ऍनिलिन शोज ब्ल्यू शिफ्ट इन ऍसिडिक मीडियम बिकॉज इट लुजेस कॉन्जुगेशन. ओके, ऍनिलिन जर पाहिलं तर ऍनिलिन वरती काय आहे लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन आहे पहा. ऍनिलिन किती ऍब्सॉर्प्शन दाखवतो 280 नॅनोमीटर. का? कारण ही लोन पेअर काय होते रिंग वरती डिलोकलाइज होते आणि त्याची लॅम्बडा मॅक्स वाढवते. सो आपल्याला ऍनिलिन मध्ये 280 नॅनोमीटरला लॅम्बडा मॅक्स मिळतो. तोच जर आपण ऍनिलिन मध्ये थोडस ऍसिड टाकलं तर काय होईल ऍसिड बेस रिएक्शन होईल आणि हे ऍनिलिनची लोन पेअर काय होईल प्रोटॉन घेईल ना. ऍनिलिनची लोन पेअर काय करेल प्रोटॉन ऍब्स्ट्रॅक्ट करेल आणि आपल्याला काय मिळेल NH3+. म्हणजे नायट्रोजन कोणता चार्ज आला आता प्लस चार्ज आला. आता नायट्रोजन कडे लोन पेअर इलेक्ट्रॉन आहे का देण्यासाठी बेन्झीन रिंगला? आहे का? नाही. आणि मग त्यामुळे हा नायट्रोजन इलेक्ट्रॉन देणार नाही आणि म्हणून इथं काय होईल ही ऍब्सॉर्प्शन वेव्हलेंथ कमी होईल आणि ती किती कमी होईल 280 नॅनोमीटर पासून 265 नॅनोमीटर. सो देयर इज अ डिक्रीज इन absorption wavelength from 280 nanometer to 265 nanometer. Therefore, this is an example of hypsochromic shift or blue shift. Okay? Yes or no? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Okay. So, this is how we can understand both of these shift, blue shift and red shift. Okay? Next lecture ला आपण intensity difference पाहूयात. Okay? थांबूयात आपण आता इथे. आपला टाइम संपलाय. तुम्हाला पुढचं लेक्चर असेल. सो हिअर वी विल स्टॉप. थँक यू ऑल ऑफ यू फॉर काइंड लिसनिंग. ओके सर मागची स्लाइड घ्या ना एकदा. काय म्हटलं? मागची स्लाइड घ्या ना, स्क्रीनशॉट मारायचा राहिला होता. अरे एक काम करूयात ना आपण उद्याच्या लेक्चरला दाखवूयात. मला आठवण करून द्या. ओके सर. चालेल ना हो सर. बादशाह. ओके, मला उद्या आठवण करून द्या. आपण उद्या परत दाखवू. आता टाइम संपलाय. आता तुम्हाला पुढचं लेक्चर असेल. सो वी विल स्टॉप हिअर. ओके सर. थँक्यू सर. ओके.